आमची गाडी फायनली येता ती बघा. चला रत्नागिरी मध्येच फयत नाही मग डायरेक्ट चिपळून. सृष्टीज ब्लॉग आणि माझं हे टाक क्लिक बाय. कितीतरी बदल झालो इकडे. हे रस्ता पहिला अर्धो होतो ना, अर्धो. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज असं दीपावली, तर सगळ्यात आधी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललो फिराक. तर आम्ही चाललो मुंबईत. मी असे सृष्टी आणि श्रेयस तिघाजण. आणि जवळजवळ बऱ्याच वर्षांनी मुंबईत जात आहे. मी जवळजवळ 12-13 वर्षांनी मुंबईत पाऊल घेतलं आहे. तर खूप काही गोष्टी बदलल्या असतले, ते आपण बघूचा प्रयत्न करूया काय काय बदलला. आणि आता आपण मुंबईचाच व्हिडिओ करतो आहे. तर जाऊया आता. सृष्टीने येतात आपण विशालची रिक्षा येत, त्या रिक्षाने आपण जाऊया. चला, आमची जनशताब्दी गाडी आहे आणि आम्ही आता निघालो. बघा, सृष्टी आणि श्रेयस येईल तयारी करून. तर श्रेयसने तयारी केल्यान निघालो. सृष्टी खुश झाला एकदम. मी आमका सोडू आता मुंबईत जात आहे आपण तितक्या वर्षांनी मी जातो आहे. जवळजवळ 12-13 वर्षांनी मुंबईत जातो आम्ही. आणि समोर आपली रिक्षा, त्या रिक्षाने आम्ही कुडाळला जातलो. आणि तिथून आपली जनशताब्दी गाडी आहे, त्या गाडीने आपण मुंबईत जायचा. चला. तर आपल्यासोबत असा विशालचं पण यूट्यूब चॅनल आहे, विशाल साळकर ब्लॉग्स. त्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि विशाल आपल्या सोडूक येता कुडाळला. कापा ही एवढी जड नाही मेला पिशी, नॉर्मल आहे ती. तशी एकच पिशी आमची. 10,000 कमावलं असतं. नॉर्मल आहे, काय लई कापा नाही आहेत ती. सोडूक अजित येता. आणि आमचो स्पॉन्सर अजित हा नाश्त्याचो, असा विशाल सांगता. हां जाऊया ना. चला. येऊन पोचलो आता कुडाळ रेल्वे स्टेशनला. बऱ्याच वर्षांनी इलंय रे, भारी बनवल्याने. प्रवेश जरा अकडसून इलाव रे आम्ही. इलाव रेल्वे स्टेशन. चला बॅगे घ्यावा आणि चलाक लागा, वाटेक लागा. रिक्षाचा सर्व्हिस ना एकदम चोख आहे बघ. डायरेक्ट बोजा नेऊनच देतात. जेवढा नेतो तेवढा रिक्षाचा सर्व्हिस एकदम चोख आपला बघ. बॅगे आमचे नेऊन देतात डायरेक्ट स्टेशनला. येऊन पोचलो स्टेशनला. मी आता गाडीची वाट बघतो. हट ठेव. पोचलो आता आम्ही आणि थांबलो इकडे. एवढे आपले बॅगे असत. आणि आता गाडीची वाट बघतो. गाडी येत अजून अर्धा तास असा. साधारण 1:30 वाजत येलो आता. 2ची गाडी असा जनशताब्दी. आता इथे थांबून वेट करूया. मित्रांनो, बऱ्यापैकी गर्दी झाली आहे बघा. वाटतं या गाडीक आज भरपूर गर्दी आहे. मग अशी कोणच नव्हता. आता किती लोक येली बघा, एकदम फुल. आमचं इथे डबं येतलो 14 D9. कंटाळा आली सृष्टीने बसान. तर मित्रांनो, आमची आता गाडी येता. सगळेजण तयारीत राहू द्यात. बॅगे घेऊन पटकरून चढा खाय म्हणता. इकडून आपली गाडी येतली या साईडने. तर बघूया. जरा लेट झाली, 10 मिनटं लेट आहे गाडी. तर येत आता अनाउन्सिंग होता 1-2 मिनटात येत गाडी. हां अरे चढशील ना, पटकन उडी मारायची. आमची गाडी फायनली येता ती बघा. चला आता आधी बसतो गाडीत आणि नंतर मग बघूया आपले सीट कसे असतात ते. समोरून गाडी येता. आमची गाडी फायनली इली जनशताब्दी. आता खुश. तर आता आधी बॅगे वगैरे घेऊया आणि नंतर बघूया. तर मित्रांनो, आम्ही आता इलो गाडीत बसलो. हे बघा, अशा प्रकारे सीट 3 सीट असत. तर तुमका आवाज येता काय नाही माहीत नाही. तर गाडी चालू झाली आहे आणि आपली इथे एक इकडे एक 41
आणि एक माझी थय आहे मध्ये 44. तर बघूया कोणी ॲडजस्ट करणारं भेटलं तर तिकडची इकडे घेऊया आपण. हां एका विंडो सीट गावली आहे आणि आमका तिकडे मिडल आहे आणि तिकडे पण मिडलच असं. तर बघूया कसा काय ॲडजस्ट होता. इकडचे कोणी ॲडजस्ट केल्यानंतर आपण इकडे तिकडे ॲडजस्ट करूया. तर आमचा कोकण बघा. तर बऱ्यापैकी सीट भरले आहेत. इकडे असा टॉयलेट बाथरूम. आपण येऊन थांबलो खय ओरोस क्रॉसिंगला. चला सुटार आता गाडी. गेली गाडी. आता आपली गाडी सुटतली. काकडी आहे ती. चला तर आता निघालो ओरोसवरून. आता पुढे डायरेक्ट कणकवली. रत्नागिरी मध्ये थयच नाही. मग डायरेक्ट चिपळूण, मग पनवेल, मग ठाणा. आता इला कणकवली आहे बघ. कणकवली पण गर्दी आहे. आपल्याक सीट ॲडजस्ट झाले. ह्या दादानी आपल्याक ॲडजस्ट केल्याने त्यांची सीट इकडे आहे. तर ते बोलले मी तिकडे बसतो आहे आणि ह्या ताईने काय माझ्या सीटवर ते का तिकडे देतलं आहे. तो पण ते इकडे बसले आणि आम्ही एका ठिकाणी लवतिकं पण चालत ना. आता झोपा बिंदास. मस्त झोपली. आता रत्नागिरीत इकडे वडापाव इलेत आणि काय काय. आम्ही आधी कॉफी हवी ना तर चहा विकू कॉफी. एका कॉफी होया वडापाव होया नको. वडापाव नको म्हणता. आम्ही चहा नाही तो कॉफीच घेतला होता. समोसा वगैरे आमचा नको. तर आम्ही घेतलं वडापाव आणि सँडविच. तुका वया काय झाला अर्धा ह्याच्यावर याची आशा. चहा कॉफी काय येतं काय बघूया. मी पोचलो चिपळूणला. हे बघा जाम कंटाळलो बसन बसन. हे तर जाम कंटाळलो बसन. तर सृष्टी झोपतात मग असं काय रे मम्मी झोपता ना. काय काय खाल्लं काय बराच काय काय खाल्लंस मेले. 200 रुपये 200-300 रुपयाचा खाल्लंस. आता खिशातले काढा. मित्रांनो आम्ही उतरलो ठाणा स्टेशनला उतरलो आणि अवतार बघा कसं झालं. सकाळी कशी दिसत होती. आणि मामा येलो माझा बारको मामा सगळ्यात लहान मामा माझो. हेचो आजो हेचो सासरो माझा मामा. तर आम्ही आता उतरलो. हात दाखवतात हाय हाय करतो. तर चला जाऊया सृष्टीज ब्लॉग. आणि माझं हे टाक क्लिक बाय. नक्की नक्की. कुठे जात आहे तुम्ही. दादर. शुभ दीपावली सगळ्यांना. ओके हॅपी जर्नी. हा सृष्टीची बॅग सगळ्यात मोठी बॅग आता तू घ्यायची. आता बॅग तर मी पकडू काय एक साईडले. तर आम्ही दोघे जणांनी मिळून पकडलं अशी आणि आता जाऊया. चला चला. बऱ्याच वर्षांनी रेल्वे स्टेशनचे
दादर चढतो या. तर हे बघा हे असं ठाणा स्टेशन. आणि जवळजवळ 12 वर्षांनी मी मुंबईत दिलं आहे. 12 वर्षांनी ना सृष्टी त्याचा हात पकडू नको तो आमका नेत. 12 वर्षांनी आम्ही मुंबईत दिलो आणि आता चाललो दिव्यात मामाकडे. चला तर आम्ही आता 2 नंबरला जाऊतो ना आपल्याक दिव्याक जाऊसाठी. तिकटी काढलं आहे ना तरी पण बॅटरी लो झाली. चल मित्रांनो आम्ही येऊन पोचलो आता दिवा स्टेशनला आणि आता जातलो रूमवर. आधी फ्रेश होतलो बघा या गाडी नेलो आम्ही आणि चाललो आम्ही इकडून जाऊचं आपल्याक. चला बऱ्याच वर्षांनी दिवा स्टेशनला पाऊल दिलं आहे मी. तर मित्रांनो आम्ही स्टेशनच्या बाहेर येलो म्हणजे ईस्टला आणि आपल्याला जाऊचा गणेशनगरला. गणेशनगर ना आपल्याला जाऊचा गणेशनगरला. बस बस चल बाबू बस. चला तर मित्रांनो इकडे बरीचशी जागा खुली झाली. इकडचे ज्या काही बिल्डिंग होते ते तोडल्याने वाटतं. कारण पहिलं रस्तो खूप छोटं होतं. 10 बिल्डिंग तोडलं. इथले रिक्षावाले काका सांगतात तिकडचे 10 बिल्डिंग तोडल्याने. कारण मी तेव्हा पहिला 12 वर्षापूर्वी इथे छोटं रोड होतो तेव्हा होतं इथं. आणि आता कितीतरी फरक झालं कितीतरी. बाबू आपलं हेच राहता ना पुढे ही पण कमी आहे. फेज 1ला ना ते काहीतरी सिद्धिविनायक. चांगली सरकार कमी आली असतं ना आणि होणार होते. रोड सगळे केले असते कधी. मित्रांनो येऊन पोचलो आम्ही. काकानू थँक्यू आमका आणल्याबद्दल इकडे. चला तर आता ही कुठची बिल्डिंग हो तिथेच राहतो. चला चला थँक्यू. चला इलव आता जाऊया. आता गाडी बघून चला नाही तर ठोकतील व्हिडिओ करता करता. यंदाच्या दिवाळीला सर्व माऊलींना रॉयल टच विनंती. सर्व बहिणींना रॉयल टच विनंती. यंदाच्या दिवाळीत आपल्या भावांना द्या रॉयल टचमधून रॉयल लुक. तुमचे भाऊसुद्धा मनोमन म्हणतील फूलों का तारों का सबका कहना है 1000 में मेरी बहन आहे. सारी उम्र हमें रॉयल टच के दिवाली सेलिब्रेशन में रहना है. रॉयल टच. तर सुप्रभात मित्रांनो. आम्ही इलो रात्री लेट साधारण 12-12:30 वाजले. 12:30 नाही 12 वाजले ना 12 वाजले. त्यामुळे आपल्या काय दाखव गावला नाही. तर आज आपण व्हिडिओचं एंड इथेच करतलो. आम्ही इलो आता दिव्यात मामाच्या घरी. आता आंघोळ वगैरे झाली. श्रेयश आंघोळ करून गेलो आणि आता फराळ करतो आधी. तर बघा इकडे चाळीत असो आम्ही. बरीच वर्ष मामा इथे होता. आधी ही बिल्डिंग नव्हती 40 होत्या. आता ही बिल्डिंग झाली त्यामुळे सगळी किचकट झाली या साईडला. ही बिल्डिंग आधी होती ना इकडे. आणि इथे मेन रोडा चाळी जिथे संपता तिथे मेन रोडा दिव्याचा. आणि ही मामाची रूम. आता एका मामाची रूम. हे बारको मामा बघा तो माझा बारको मामा जे नानीचो बारको भाव. सृष्टी खाऊकच बसला डायरेक्ट फराळ. आणि आमका फराळ दिल्याने बघा चकली लाडू शंकरपाळे काय शेव चिवडो आणि या स्वीट मिठाई. आणि ही मामी. आणि एक नाव केलो तर आता मी खाऊन घेतोय. आपल्या आजचा व्हिडिओ इथेच एंड करूचो आणि नंतर पुढे दुसरं करायचो. पण आधी अजून एका मामाकडे जाऊचा थंय जाऊन एंड करूया. म्हणजे तो भरा नेलो मामा ह्याच्यातच बरोबर. तर सृष्टी खाता बघा कसा. किंवा फिरूया जरा. भाजी आणूक जातो आम्ही खाली. तर बघूया आता सकाळ झाली आहे. सकाळ झाली म्हणजे खूप वाजले. आम्ही उठलोच लेट. रात्री इलव लेट. तर आधी बघूया चल. आणि इकडे आपली रूम वरती वरच्या साईडला ना. आणि हे दिव्यात असं आम्ही. इथे काय आहे रे समोर प्रोग्राम चालू आहे ना काहीतरी. हां तेव्हाच ती गर्दी आहे. पुढे हे गणेश मंदिर पुढे आहे ना आपण जाऊता. तर पुढे एक गणेश मंदिर आहे. कायम जाऊ आम्ही आता जाऊया कुठच्या बाजू. चला कितीतरी बदल झालो इकडे. हे रस्तो पहिलं अर्धो होतो ना अर्धो.
तो बारको रस्तो होतो ना तेवढं पण नाही होतं पहिलो रस्तो हां आता त्याच्या 4 पटीने झालो. तर मित्रांनो कितीतरी बदल झालो हां रस्तो गेल्यावर. पण आधी एकदमच लहान होतो हे रस्तो. आता गणेश नगर म्हणजे गणेश मंदिरच्या इथेच आणि इकडे भाजी वगैरे असत आहे बघा. आम्ही पण भाजीच घेऊ गेलो टोमॅटो घेतल्यानंतर मामा. आता पुढे पुढे जाऊया बघूया अजून. भाऊ तुका काय हव्या काय रे काय नको जाऊया तर पुढे बघूया. श्रेयसला चप्पल बघतो आम्ही. ते सँडल असं ते भरपूर घट्ट होतं त्याचा. हे दुकानात आम्ही इलो आणि चप्पल सँडलच घेतला की सँडलच घे चालाक बरा हां नाही तर मला ते अर्ध्यावर काहीतरी ट्रेनमध्ये ठेवशील. बरोबर पहिली खरेदी हां मुंबईतली तुझी. हां हे जरा मोठे वाटतं बाबू. हे घालून भाऊ सेमच आहे ना त्याच्यातलेच आहे ना की वेगळी आहे. थांब बघूया घालून बघूया. तुका खायचे दोन्ही बरे आहेत दोघातलं एक एक घे झाला. श्रेयश बोलतो दोन चांगले आहेत म्हटलं दोनातलं एक एक घे की ह्या पायाचं एक त्या पायाचं हे घेतं. ओके याची किती घेतले आम्ही सँडल बरोबर ना चांगले आहे ना नक्की आवडले ना नाही तर मारीन ते जाऊन घराकडे जाऊन. चलो दादा थँक्यू. सगळे चाळी होते चाळी ना आता सगळे बिल्डिंग झाले या साईडला. हे सगळे चाळी होते छोटे छोटे चाळी होते या साईडला. दुकानं पण खालीच होती फक्त वरती काय नाही होत. आता झाले सगळे बिल्डिंग. बघ पंते बघ कसे वेगवेगळ्या टाईपचे पंते वगैरे असतात. विकास म्हात्रे नगर म्हात्रे गेट. श्रेयश लावाय झाला आईस्क्रीम. काय घेतलं कोण जास्त आईस्क्रीम खाऊ नको हां नाही तर दिवाळी हळद होईल. हां घे कुठचं हवं तर चल. नाही नाही माका नको. ही एक माझी अजून एक मामी हां ती आजी. त्या आम्ही आता तुझ्याकडे मग येतलो वाईट ना प्लॅनिंग आम्ही ना ठरली नाही. रात्री झोपान उठलो आता सकाळी रात्री दमा नेलं. तर आता जरा आम्ही फिरा नेलो बाजार आणि एकटे जाऊन येतो शेत मित्राकडे माझ्या. बरोबर तू येतलं सृष्टी बाबूकडे येतं तू ते पेंटर बाबूकडे असे फिराने पटकून एक एक भागवूया गो ना. आता मी चाललोय मित्राजवळ इथे सिद्धिविनायक गेटला फेज 1. तर जाऊया श्रेयस हा सृष्टी हा आणि मामा एका एकाजवळ जाऊन येतो पटापट. हे बिल्डिंग पण नवीनच झाले तेव्हा नाही होते बिल्डिंग झाले. हां खूप काय बदल झालं खूप. इकडे ही दुकानं वगैरे नाही होती तेव्हा ऐकलं हे काय नाही होतं इथे. जमलं पाय दुखले वाटतं ह्या हातात चालताना तो सकाळी चाललो आम्ही सकाळी तकडे गेलो नाही त्या बाजूक गेलो खाली बघ. तर आम्ही येऊन पोचलो बाबूच्या घरी म्हणजे प्रंजय येता समोरसून. हो बघ बाबू तो झिलिलो ए हो एका ओळखलास चल. एका बाबू ओळखलं ना प्रंजयला नाही ओळखलं इल्लो आमच्या घरी. अरे पप्पा आणि काका सुदीप काका खै गेलो काय मेले सुट्टी नाही किती कमावतो विचार ना ते काय हिला नाहीतर काय काका नुसतं कमावतेच पाठी आहे तुझं काय होय गाडी. तर हे 2-3च चाळे होते हे नाही होते मी इल्लंय तेव्हा बरोबर. हे बघ ही चाळ आता हे मध्ये हे केले नाही तर प्लेन होता सगळा. काय प्रंजय बरोबर ना हे प्लेन होतं की नाही इकडे हे वरती वाढवलात तुम्ही बरोबर ना. अरे एवढ्या वर्षाने आता तरी लक्षात आहे माझ्या. मग
मी गेलो आता सुर्व्यांच्या घरी. सुर्वे हे छोटे सुर्वे आणि हे मोठे सुर्वे. हे उठ रे. ही आता बाबूची आई म्हणजे माझ्या मित्राची आई आहे. आणि ह्या रूममध्ये मी बरेच दिवस राहिलोय. भरपूर वर्षा होत आहे ना होय. खूप मजा केलो आम्ही ह्या रूममध्ये. खूप मजा केलो हा बाबू आम्ही. हां बरीच वर्ष राहिलोय. भरपूर दिवस भाड्याने रूम घेतले. पप्पाने घेतले की तू घेतलीस? पप्पाने घेतले. तर बघूया पप्पा काय करतोय ते. पप्पा बिझनेसमध्ये झाला आहे. बिझनेसमॅन. हां तर प्रंजय नेतोय आपल्याला फिरत. अरे हळू चल. मला मी काहीतरी हरवान माहीत आहे. किती वर्षांनी येईल मी हय. लांब हा मग शेवटची रूम. सर पप्पा काय करतात? काम चाललं आहे बघा. हे माझा मित्र बाबू. शर्ट काय तुका आता चांगलं असतंय जाऊन देत. हे लोक हाराचं काम करतात ते बघा. दिव्यात फुलाचं हे आहे ना तुझं. आणि साऊंड सर्व्हिस काय नाव काय साऊंड सर्व्हिसचं तुझ्या? संदेश साऊंड सर्व्हिस दिव्यात. दिवा फेज 1. तर कोणाक लागली ना साऊंड सर्व्हिस तर काय आपले सण असतील तर बाबूक नक्की कॉन्टॅक्ट. तोंड टाकव रे. हां बायला नक्की कॉन्टॅक्ट करा. जिला असतात. सिंधुदुर्ग किल्लो भारी बनवलं असे बा. खाली उतर चप्पल घालून. पाणी बिनी एकदम दाखवलं आहे. किल्ल्यासाठी स्पेशल बांधला की पहिल्यापासून होतं? सांगा. तर मस्त केला. मस्त बनवलं. तू बनवलं का पोराने बनवलं? पोराने आम्ही मदत केलास. बरं तू काय बनवलं त्याच्यात? आम्ही सगळ्यांनी ते तर केलं. अरे पप्पा सांगतात मी बनवलंय. पप्पा सांगतात मदत केलं नाही. हां म्हणजे नुसते हात लाव गेले. नाही सांगायचे. 2005 मध्ये पाऊस लागला तेव्हा मी हेच होतोय ना. हां म्हणजे तो मोठा नाही एक हां 26 जुलैचं लागलो ना तेव्हा मी कामावर होतो विक्रोळीत. त्याच्या आधी एकदा लागलो ना तेव्हा पाणी भरपूर होतं. तेव्हा मी इथेच होतोय. आठवण आती मला काय बरोबर. हे बघा बाबूकडेन पण फराळ आमका चकली ती नानकेटा हे काय शंकरपाळी चिवडो आणि चाय. बाबून हौशीचं दाखवलं आहे. मग हौशीकडे किती वर्ष राहिलं आहे मी. बरोबर आता परत लावून बघा रोज. मग बाबून हाराचं दुकान लावलं ना वहिनी तर सृष्टीक ओळखलं त्याने आधीच. चुकला तर मी येत आहे ना माका ओळखता काय बघू कोण दुकानात नू. बाबूच्या मिसेस हार कसे हार हे बाई दुकानवाले हसतच राहतं ते असे काय. हां किंमत सांगतोच बाबा असे. असे दोघजणी एकटं येले ना काय बघ. 8 दिवस म्हणजे होय 8 दिवस नाही कडे फ्री फायर फ्री फायर हां याला डिलीटच मारता येते दोघांच्या मोबाईलमध्ये. नाहीतर काय आईस्क्रीम हे बघा. हो बघ आमका आईस्क्रीम देणे निवच खाता. नाहीतर काय भाऊ बाजूक रो. हो बघ खाता आहे. थंड झालं ना आणि वय नाही दुकानवाली आईस्क्रीम खाता आपणच. थँक्यू हा वहिनी आईस्क्रीमबद्दल थँक्यू म्हणून झाला. बघा इकडे पण मुलांनी हे किल्लो बनवल्याने प्रतापगड मस्त केल्याने आहे ना. प्रतापगड हे बघा भारी बनवल्याने. आणि आता हरिमामाची आहे काहीतरी ह्याला बिल्डिंगमध्ये रूम. बाबू कुठच्या बिल्डिंगमध्ये आहे खया रूम हरिमामा पप्या ए येडे स्वतः ते का माहीत नाही विसरलो. तर गेलो आमच्या दुसऱ्या मामाकडे हरिमामा म्हणजे 3 नंबर भाव. मामा बसलो आहे काळू बिळो करून बसलो आहे. तो माझा अजून एक मामा हरिमामा म्हणतो 3 नंबर मामा. हां झालं फिरवून आता काय. मामीन आणल्या ना मिठाई बघा आणि
पाटी लागान खा खा करता पण तो काय घेणार माका आहे ना आता ती खयची होती आपल्या काय आता सकाळी असलीच खाल्लं ना त्याच्यात काय वेगळा काय हा बघूया हां ह्याच्यात काहीतरी वेगळा द्यायचं आपण फोडू नको ह्याच खातो आम्ही चला नको ह्या रवान देत ह्या खाऊया तुका काय वया गो काय नको या गोड खाना नाही ना कुर्ल्याची सवय त्या का तर मित्रांनो आजचा आपला दिवस फिरान झालो आज आम्ही दिव्यातच फिरलो अजून पण फिरायचा होता पण आता धमाक झाला तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आपण उद्या जातो भांडूपला तर उद्या आपण भांडूपचं एक ब्लॉग बनवूया चला